मित्रांनो, मी आदित्य पाटील स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं की नाव आहे ट्रॅव्हलर द इंडियन ब्लॉगर. सो गाईज, आज कोणतीही ट्रॅव्हल जर्नी तुमच्यासाठी घेऊन येत नाही, पण खूप अशी गोड बातमी तुमच्यासाठी घेऊन येतो ह्या ब्लॉगच्या मदतीने. सो येत्या 18 ऑगस्टला रोशनीचं डोहाळे जेवण आहे, तर नक्कीच सगळेजण प्रमोटेड होणार आहेत थोड्याच दिवसांमध्ये. तर आम्ही जस्ट सर्च करत होतो की डोहाळे जेवणासाठी जो डेकोरेशन्सची साईड असते किंवा जे पूर्ण कार्यक्रम करायचा असतो तो कशा पद्धतीने आपल्याला करता येईल. सगळ्यांचं असं घरातल्यांचं एकमत झालं की आपण चंद्र बनवूयात आणि चंद्रावर सेटिंगची वगैरे तिथे अरेंजमेंट करूयात बसण्यासाठी वगैरे, आणि चंद्र घरीच बनवूयात, असा आमचा फायनल कॉल झाला. त्याआधी आम्ही खूप सारे ट्राय केले, इव्हेंट भाड्याने कुठे चंद्र भेटतो का टिटवाळ्यामध्ये ते पाहिलं. त्यानंतर प्लायचा चंद्र बनवायचा सुद्धा प्रयत्न केला, बट नंतर असं सगळ्यांचं एकमत झालं की आपण घरच्या घरी पुठ्ठे आणि थर्माकोल आणि डेकोरेशनचं साहित्याचा वापर करून घरीच चंद्र बनवूयात. तर ह्या ब्लॉगमध्ये स्पेशली तो चंद्र कसा बनवला गेला आणि तो उभा करताना कशा प्रकारे आम्ही त्याला उभा केला, या सगळ्या गोष्टी ह्या ब्लॉगमध्ये आहेत. आणि नक्कीच तुम्हाला हा इन फ्युचरमध्ये उपयोगी येणारा कंटेंट आहे. तर जर का ब्लॉग आवडला, कंटेंट चांगला वाटला, हेल्पफुल राहिला, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि सॉरी, माफ करा की आपले ब्लॉग खूप लेट झालेत. ते लेट व्हायचं कारण म्हणजे हेच आहे की सगळा फोकस दुसरीकडे आहे सध्या. तर आता हे पुढचे 2-3 महिने असेच ब्लॉग थोडे लेट येतील, थोडे ॲडजस्ट करून घ्या आणि पाहत राहा ट्रॅव्हलर द इंडियन ब्लॉगरला. सो जाऊयात चंद्र बनवायला आणि सांगा नक्की की कसा आहे तो चंद्र. लेट्स गो गाईज. मित्रांनो, साहित्य पुढील प्रमाणे लागणार आहे आपल्याला. पहिले तर आपल्याला यासाठी एक पुठ्ठा लागणार आहे. तुम्ही वेस्टेज बॉक्स वापरू शकताय किंवा तुमच्या घरी कोणत्या फ्रीजचा वगैरे पुठ्ठा पडला असेल तर तोही वापरू शकताय. त्यानंतर थर्माकोलचे शीट आपल्याला कोणत्याही स्टेशनरी शॉपमध्ये इझिली अवेलेबल होऊन जाते. तर आपल्याला 3 ते 4 थर्माकोलच्या शीट लागणार आहेत. त्यानंतर जुने वर्तमानपत्र म्हणजे आपले पेपर, जे न्यूजपेपर असतात ते आपल्याला लागणार आहेत. त्याचे कट पीस करावे लागतात ॲक्च्युली. आणि जे बेसिक आहेत, फेविकॉल, कैची आणि एक मेजर टेप तुमच्या जवळ असणं गरजेचं आहे. मेजर टेप आणि फेविकॉलचा डब्बा. त्याच्यानंतर हा जो आपण चंद्र बनवल्यानंतर जे फिनिशिंग वर्क येतं तेव्हा आपल्याला काही डेकोरेशनचे सामान लागतं, जसं की एक चंदेरी पेपर. जे पण आपण जॉईंट मारतो ते कव्हर करण्यासाठी चंदेरी पेपरची खूप गरज लागते. त्याचप्रमाणे मी LED स्ट्रीपचा पण वापर केला, जी की बॉर्डर आहे ती उठून दिसायला हवी, त्यासाठी आम्ही अशा प्रकारची LED स्ट्रीप चिटकवलेली. त्यामुळे आणखी लुक चांगला आलता त्या चंद्राला. त्याचप्रमाणे मी जिथे सिल्वर पेपर लावला तसंच तुम्ही बॉर्डरला सजावटीची फुलं पण लावू शकता, जी की आपली प्लॅस्टिकची फुलं येतात ती पण तुम्ही तिथे वापरू शकताय. तर मित्रांनो, प्रथम तर आपल्याला एक पुठ्ठा जो आहे आपला तो पूर्ण एका जमिनीवर अंथरून घ्यायचा आहे आणि त्याचं प्रॉपर मेजरमेंट घेऊन एक स्क्वेअर तयार करायचा आहे. जसं की तुम्हाला आता आम्ही समोर अंथरलेला पुठ्ठा दिसतोय, हे ॲक्च्युली 5-6 प्रकारचे बॉक्स आहेत आणि त्यांना आम्ही ओपन करून फक्त अंथरून ठेवला आणि तो मेजरमेंट अराउंडिंग 6 फूट बाय 3 फूटचा त्याचा बॉक्स पूर्ण आम्ही बनवला होता. 6 फूट बाय 3 फूट म्हणजे खूप जास्त रुंदी आणि उंची त्याची आम्ही ठेवलेली होती. आयताकृती असा आम्ही हा बॉक्स अंथरून घेतलेला जमिनीवर. आणि तुम्हाला आता दिसत असेल आम्ही इथे आता त्याला चिकटपट्टीने जॉईंट मारतोय, जी की आपली ब्राऊन टेप येते ती वापरली तर सगळ्यात चांगली राहते, कारण त्याला स्टिकीनेस आहे तो चांगला असतो आणि तो सगळे जे बॉक्स आहेत त्यांना व्यवस्थितरित्या चिटकवून ठेवतो. तर शुभम ते पूर्ण चिटकवल्यानंतर त्याला फिक्स करण्याचं काम करत होता. तर आम्ही दोघांनी मिळून पहिला हा पुठ्ठा जॉईंट करून घेतला, व्यवस्थित कट करून आम्हाला जितका मेजरमेंट पाहिजे तेवढं 6 बाय 3 फूटचा हा पूर्ण बॉक्सचा स्क्वेअर बनवला. आणि त्याच्यानंतर जो एक्स्ट्राचा भाग होता, जो जास्तीचा भाग होता, तो आम्ही कट करून घेतला. आता आम्ही ह्या ज्या बॉक्स आहे पूर्ण याचा पहिला सेंटर मेजर करतोय आणि सेंटरच्या इथे मार्किंग घेतोय.
आता जसं माझ्या 6 फूटची या बॉक्सची रुंदी आहे, तर मी 3 फूटवर याला एक सेंटर मार्किंग करून घेतले. त्यानंतर दुसरी बॉटम साईडला मी एक मार्किंग करून धाग्याच्या साईडने मला त्याच्यावर एक मार्करनी कर्व काढून घ्यायचा आहे, जो की मला चंद्राचा शेप देईल. तर मित्रांनो, आता आम्ही जो तुम्हाला दिसत असेल, मी एक साईडला मार्कर बांधून ठेवलाय आणि बरोबर सेंटर मार्किंग घेऊन तिथे एक कर्व मार्करने आखून घेतोय. आणि थोडं पहिला लाईट शेडने तुम्ही मार्किंग करून घ्या आणि तुम्हाला शेप प्रॉपर भेटल्यानंतर त्याला पुन्हा एकदा मार्करने प्रॉपर मार्किंग करून घेतली पाहिजे आपण, जेणेकरून आपल्याला तो कट करताना कोणताही प्रॉब्लेम नाही होणार. तर आता आम्ही जितकी मार्किंग करून झाले तितकं कट करतोय. ऍक्च्युली आम्हाला जागा पण नव्हती घरात करायला आतल्या साईडला, तर आम्ही हे सगळं काम गॅलरीत करायला घेतलं, कारण इथेच आपल्याला पुढलं डेकोरेशन पण ह्या स्पेसमध्ये करायचं आहे. त्यामुळे मला चंद्र पण तिथल्या मेजरमेंट प्रमाणेच बनवायचा होता, म्हणून मी गॅलरीतच पूर्ण हे काम करायला घेतलं होतं. तर आता ऑलमोस्ट आमचा चंद्र कापून झालेला आहे. जो चंद्राचा शेप पाहिजे होता तो मिळालेला आहे आणि फक्त आम्ही दोघंच नाही करत आहोत, तर बाकीचे सगळे हॉलमध्ये बसलेले आहेत, त्यामुळे ते तुम्हाला दिसत नाही आहेत. पण जेव्हा आम्ही हे बनवत होतो तेव्हा खूप इंटरेस्टिंग काम इथे चालू होतं. ऍक्च्युली हा जो पुठ्ठा जेव्हा आपण कट करायला घेतो तर हा नरम पडतो आणि कैचीने कट नाही होत. त्यासाठी मला हे ब्लेड शोधून आणावं लागलेलं. तुमच्या इथे सुद्धा ब्लेड वगैरे तुम्ही सोबत ठेवून ठेवा, जो की फोल्डेबल ब्लेड येतो तो आपण वापरू शकतो इथे. तर मित्रांनो, आता आम्ही हा जो पुट्टा आहे हा दोन्ही साईडने कट करून घेतो पहिला, आणि जो चंद्राचा शेप आपला तयार होईल, तर अराउंडिंग आपल्याला तुम्हाला आहे ना हा चंद्र बनवायसाठी 2 ते 3 दिवसाचा टाइम लागतो. कारण आता जो आपण याच्या पुढची प्रोसेस करणार आहोत, जे की पेपर कट करून आपल्याला यावर चिटकवायचे आहेत, ती प्रोसेस थोडी लांब होते. कारण जेव्हा आपण फेविकॉल पाण्यामध्ये डायल्यूट करून वापरतो आणि त्या फेविकॉल जे डायल्यूट केलेले जे पाणी असतं त्याने आपल्याला याच्यावर पेपर चिटकवायचे आहेत, जेणेकरून या पुट्ट्याला थोडी मजबूती येते. पण तो जो पूर्ण डायल्यूटेड पाणी आपण त्याला जे फेविकॉलचं लावतो, त्यामुळे तो जो पुट्टा आहे तो खूप नरम पडला जातो आणि मग तो सुकायसाठी खूप जास्तीचा टाइम लागतो. तर आम्ही आज रात्रभर याला सुकायसाठी ठेवणार आहोत आणि जे उर्वरित काम आहे याचं, जे आपल्याला मेजर एक थर्माकोलची शीट जी आहे ती वरती आपल्याला कव्हर करायची आहे आणि त्यानंतर डेकोरेशनचा पार्ट आहे तो आपण उद्या आणि परवा या 2 दिवसामध्ये कंप्लीट करणार आहोत. व्हिडिओमध्ये मी कंटिन्यू दाखवलंय, पण हे बनवायला तुम्हाला 2 ते 3 दिवसाचा टाइम लागतो. सुकायला आणि सेट व्हायला हा पूर्ण टाइम जातो. तर मित्रांनो, फायनली आमचा आतल्या साईडचा जो कट पीस होता तो पूर्ण कापून झाला आणि शुभमनी त्याला पूर्ण प्रॉपर घासून पण घेतलेला आहे ब्लेडनी. शक्यतो पुठ्ठा कापताना त्रास होतोच, बट धारवाली जर का नाईफ असेल तर तुम्हाला केव्हाही ती चांगली पडेल कटिंग करण्यासाठी. आता मी शुभमच्या हातात चाकू दिला आणि त्याला सांगितलं, बाबा तो बाहेरचा आहे तो कट करून घे. तर तो आता प्रॉपर तो कट करतोय, बाहेरचा पीस आहे तो. आणि आता तुम्हाला दिसत असेल मी न्यूजपेपरला कट करतोय, कारण हे जे पेपरचे कट पीस असतात, जितके बारीक कट पीस कराल तितकं तुम्हाला जॉईंट मारताना चांगलं राहील. तर हे कट पीस अशासाठी आपण याला लावतो की हे त्या पुठ्ठ्याला सपोर्ट देतात. पुठ्ठा कुठूनही बेंड व्हायचे चान्स जे आहेत ते कमी राहतात. तर एक सॉलिड फॉर्म मध्ये कन्वर्ट करायसाठी आपण हे न्यूजपेपर इथे वापरतोय. आणि आम्ही याच्यासाठी जो फेविकॉल आहे त्यामध्ये पाणी थोडं टाकून त्या फेविकॉलला डायल्यूट केलंय, जेणेकरून तुम्हाला जे पेपर जो लावायचा आहे तिथे गमनी, तो लावायला थोडा इझी भेटेल, जे तुम्ही सहजरित्या तो फेविकॉल लावून तो पेपर चिटकवू शकाल.
तर तुम्हाला 1.5 ते 2 किलो रद्दी लागते. हे जे मी पेपर आणलेले अराउंडिंग 2 किलो पेपर आणलेले, त्यातले 2-3 न्यूजपेपर शिल्लक राहिलेले. म्हणजे 1.5 किलो आपल्याला न्यूजपेपर लागतात इतका मोठा चंद्र बनवायसाठी. तर आम्ही आता प्रॉपररित्या फेविकॉलच्या मदतीने तो पेपर जो आहे तो पूर्ण चिटकवून घेतोय चंद्राच्या समोरच्या साईडला. जी साईड आपल्याला फ्रंटला ठेवायची आहे त्या साईडला आपण हा जो पेपरचे कट पीस आहेत, न्यूजपेपरचे कट पीस हे चिटकवायचा काम पूर्ण करून घेतोय. आणि मित्रांनो, बेसिकली मी एक सांगू इच्छितो की जेव्हा आपण थर्माकोल याला चिटकवण्यासाठी कट करणार आहोत, तर तुम्हाला ॲटलिस्ट 3 ते 4 थर्माकोलच्या शीट लागतात. आपण एका शीटवर पूर्ण थर्माकोलचा पीस असा कट नाही करून घेत, जरी किती मोठी शीट असेल तरी. तर आपल्याला मल्टिपल शीट्स लागतात आणि मल्टिपल त्याचे कट पीस करायला लागतात. तर त्यासाठी ॲटलिस्ट 3 ते 4 आपल्याला थर्माकोलच्या शीट आणून ठेवणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता हे आपलं पेपर चिटकवून झाल्यानंतर आज पूर्ण रात्र आपण हे जे पेपर आपण चिटकवले ते सेट व्हायला टाइम देणार आहोत आणि उद्या आपण याचं जे थर्माकोलचं आणि जे डेकोरेशनचं काम आहे ते पूर्ण करणार आहोत. तर मित्रांनो, तब्बल एक 18-19 तासानंतर मी पुन्हा हा चंद्र गॅलरीमध्ये घेतलाय आणि आता तुम्हाला दिसत असेल आपण थर्माकोलचे शीट घेतले. आता मी शीट टोटल 3 पीस होते माझे इथे थर्माकोलचे आणि मी प्रत्येक ठिकाणचं म्हणजे या चंद्राला 3 पार्ट मध्ये डिवाइड केला आणि त्या प्रमाणे ते हा चंद्राची मार्किंग या थर्माकोलच्या शीटवर करून घेतली. ज्याप्रमाणे मला तो ऍडजस्ट करता आला थर्माकोल, त्या प्रकारे मी जो मिडल आणि 2 साइडचे 2 कोपरे असे वेगवेगळ्या शीटवर घेतले आणि मध्ये जे काही पॅच लागतात तो आपला जो शिल्लक राहिलेला थर्माकोल असतो त्याने आपल्याला ते पॅच कव्हर करायचे. तर आता आपला थर्माकोल कट करून तर झाला आणि तुम्हाला दिसत असेल मी सध्या फेविकॉलचा वापर करतोय. हा डायल्युटेड फेविकॉल नाही आहे, रेग्युलर फेविकॉल आहे. याच्या ऐवजी तुम्ही सध्या जे आता ट्रेंडमध्ये ग्लू गन येतात त्या गन सुद्धा वापरू शकताय. त्यांनी खूप लवकर फेविकॉल पुठ्ठ्यावर चिटकवला जातो आणि खूप फास्ट प्रोसेस होतं. हे जे ग्लू आम्ही फेविकॉल ट्राय केलता यांनी सुकायला खूप टाइम घेतो फेविकॉलने सुद्धा, त्यामुळे नंतर आम्ही ती गन आणून त्या गनने चिटकवलेलं. बट मी एकटाच चिटकवायला असल्या कारणाने व्हिडिओ शूटिंग आपल्याला घ्यायला जमली नाही, त्यामुळे सॉरी. बट तुम्ही त्या गनचा वापर करू शकताय. तर मित्रांनो, थर्माकोल चिटकवून झाल्यानंतर शेवटचा आणि फायनल वर्क येतं ते फिनिशिंग वर्क आणि त्यासाठी आपण जसं मी स्टार्टिंगला तुम्हाला सांगितलं की चंदेरी पेपरचा आपण उपयोग करणार आहोत. तर आता मी हा चंदेरी पेपर लावून याला तुम्हाला दिसत असेल समोर. आता आपला रेडी झाला, ऑलमोस्ट 75% वर्क याचा कम्प्लीट झालेला आहे आणि डेकोरेशनसाठी तुम्ही बऱ्याच साऱ्या गोष्टी इथे वापरू शकताय. तर मित्रांनो, फायनली आमचं डेकोरेशन झालेलं आहे आणि हे डेकोरेशन कसं केलं हे तुम्ही नक्की जाणून घेऊ शकताय पुढील ब्लॉग पाहून. यामध्ये तुम्हाला दिसत असेल हा जो चंद्र पूर्ण बनवलाय त्यावर लाईट दिसते, सिल्वर पेपर लावलेला आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही देखील करू शकताय आणि हा चंद्र कसा उभा केला गेला आणि हे जे संपूर्ण डेकोरेशन तुम्हाला बलूनचं वगैरे दिसते, ही जी सगळी इन्फॉर्मेशन आहे पुढील ब्लॉग मध्ये तुम्हाला नक्की पाहायला भेटेल. Thank you for visiting. Subscribe our YouTube channel and share website link to support us.